नमस्कार मित्रांनो, मी अनुप सोनावणे NLP कोच घेऊन येतोय एक खास वर्कशॉप तुमच्या सबकॉन्शियस माइंडसाठी. एक पाऊल श्रीमंतीकडे. आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये, आपल्या मनामध्ये काही अशा नेगेटिव्ह बिलीफ्स आहे, काही नकारात्मक विचार आहे पैशांबद्दल, जे घर करून बसले. मित्रांनो, जर तुम्हाला आयुष्यामध्ये पुढे जायचंय आणि तुम्हाला जर मागून कोणी घट्ट धरून ठेवलं तर तुम्ही पुढे नाही जाऊ शकत. असंच आहे, तुम्हाला पुढे जायचंय, तुम्हाला प्रगती करायची, तुम्हाला खूप पैसा कमवायचा आहे, पण काही नेगेटिव्ह विचार आहेत, काही नेगेटिव्ह एक्सपिरियन्स आहेत, काही पास्टमध्ये झालेल्या अशा वेदनादायक घटना आहेत ज्यांनी तुम्हाला घट्ट धरून ठेवलंय आणि जे तुम्हाला पुढे जाण्यासाठी थांबवत आहे. या सर्व एक्सपिरियन्स, हे सगळे पास्टमधले झाले चुका, पास्टमधले ज्या नेगेटिव्ह बिलीफ्स आपल्या मनामध्ये घर करून बसलेत, या सगळ्यांना आपल्याला नाहीसे करायचं आहे. हे सगळं शिकणार आहोत आपण माझ्या या येत्या 20 ऑक्टोबरच्या वर्कशॉपमध्ये. श्रीमंत लोक कसे विचार करतात, काय करावं लागेल जर तुम्हाला पुढे जायचंय, जर तुम्हाला भविष्यामध्ये अजून प्रगती करायची, तर तुमच्या भविष्याची इमेज खूप क्लिअर पाहिजे की मला काय गाठायचंय, माझं कुठलं ध्येय आहे, हे ध्येय कसं गाठता येईल, पैशांचं ध्येय, गोल सेटिंग फॉर मनी ज्याला आपण म्हणतो, हे कसं करता येईल, हे आपण या वर्कशॉपमध्ये शिकूया. आपले दोन मन असतात मित्रांनो, कॉन्शियस आणि सबकॉन्शियस, चेतन आणि अवचेतन. या सगळ्या गोष्टी आपले पास्ट, प्रेझेंट आणि फ्युचर आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये फिट झालेले असतात आणि आपण आपल्या पद्धतीने, आपल्याला कसं यश पाहिजे, आपल्याला काय पाहिजे, त्या पद्धतीने आपण आपली माइंड प्रोग्रामिंग करू शकतो. श्रीमंत लोकांनी त्यांची माइंड प्रोग्रामिंग केली आहे, यशस्वी लोकांनी त्यांची माइंड प्रोग्रामिंग केली आहे. हे कशी केली आहे हे आपण शिकणार आहोत येत्या 20 ऑक्टोबरला. मी येतोय कोल्हापूरला घेऊन एक छोटासा वर्कशॉप. भेटूया मग 20 ऑक्टोबरला. थँक्यू.